नमस्कार मंडळी. हाय प्रेम. टाइम टू टाइम. हाय प्रेम, कसं आहेस? हॅलो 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 हॅलो. कसा आहेस भावा? पटापट कमेंट करा मंडळी. हे काय लागलंय? पटापट कमेंट करा, सगळ्यांनी जॉईन व्हा. यार ह्या फॅनला काय झालं? मंडळी, आज आपण गप्पा मारणार आहोत. आज तुम्ही मला माझ्याविषयी प्रश्न विचारणार आहात आणि मी त्याची सगळी उत्तरं देणार आहे. तर तर बघू काय काय प्रश्न विचारताय. काही टॅग आणि हॅशटॅग दिलेली तुला, तू मेसेज पाहिला नाही. मला आलेच नाहीये, तू मेसेजच नाही केलास. कुठली तरी लिंक पाठवलेलीस, समजलं का? मी बघत होती. हाय किशोर दादा, नमस्कार ताई, कशी आहे? मी मस्त आहे. काय लागलंय? स्वागत आहे सगळ्यांचं. आज प्रश्न तुमचे असणार आहेत माझ्याविषयी आणि मी त्याची उत्तरं देणार आहे. आज असं आपलं खास लाईव्ह होणार आहे. बघू किती जण उत्तरं देत आहेत, सॉरी प्रश्न विचारतायत ते. दोन तासापूर्वी लाईव्ह आलेली, मला 1 तासानंतर समजले. हा, मी सकाळी पण आलेली. अरे ऐक ना, काय झालं माहितीये, अजून मला भरपूर पाहिजे वॉच. सो काय करायचं, 15 दिवसांनी मी गावी जाणार आहे. तिकडे गेल्यानंतर सासरी तर वायफाय आहे, पण एवढं स्पीड नाही आहे की व्हिडिओ म्हणजे 1.5-2 तासाचे व्हिडिओ, लाईव्हचे व्हिडिओ अपलोड होतील असं. असे नाही आहेत, स्पीड नाही आहे. त्यामुळे मला 15 दिवसात ह्या जीवाचं रान करावं लागणार आहे. भावा बोल, काय करू? बोल भावा, मी काय करू? सजेशन देऊ शकतोस का? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. हे आपलं असं काय दिसतंय धुरकट धुरकट. गल्ल्यांचा कली सोन्याची, ही पोरगी कोणाची? किशोर दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? कसे आहात किशोर दादा? किशोर दादा तुम्ही कसे आहात? हर हर शंभो, हर हर शंभो. अरे पोरांनो रिप्लाय द्या की. नुसते सजेस्टेड करून काय फायदा? म्हणजे सजेस्टेड करून काय फायदा म्हणजे काय? नुसते सजेस्टेड करून काय बोलतोस तू मला? नुसते सजेस्टेड करून काय फायदा म्हणजे काय? अरे देवा, सजेस्टेड करून काय फायदा म्हणजे काय ते समजव ना. छोटं छोटं का पाठवतोस? कंप्लीट करून पाठव काही बोलायचं तर. चला सगळ्यांनी लाईव्ह वर येऊन झोपायचं. मंडळी कमेंट करा, कमेंट करा. काय नुसतं ओके ओके सजेस्ट करेन, पण काम तर तुलाच करावं लागेल की. अरे मग कर, सांग तरी, सांग तरी. तुझा एक्सपिरियन्स मोठा आहे भावा. तू एवढा चांगला एक्सपिरियन्स घेतलास, तो कधीतरी आमच्या कामाला येऊ दे. असं काहीतरी सांग. रा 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 रा. वर फक्त 2 जण आहेत. कमेंट कोण करेल? ओ वरच्यानो खालती आहे आणि कमेंट करा की. ओ ओमकार फुटणकर म्हणतायत, काय करताय? ओमकार दादा स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. तुम्ही कसे आहात?
ओमकार दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आलाय हो तुम्ही लाईव्हला, कुठं गेलेला? मला पाहिल्यासारखं दिसतंय का मी तुम्हाला पाहिल्यासारखे दिसते का? कधीतरी पाहिलात, बोललेलात की मी तुम्हाला कधी पाहिलंय असं वाटतंय. कुठे पाहिलेलात काय माहिती. स्वागत आहे ओमकार दादा, लाईक करा चॅनलला. मंडळी सीसी वरून खाली उतरा आणि कमेंट करा. मराठी माणसांना पण सपोर्ट करा. हाय सायली, काय ग सायली, हॅलो करतेस, हाय करतेस आणि निघून जातेस. प्रेम बिचारा शोधत राहतो तुला. हॅलो प्रीतिया म्हणते, हाय सायली कशी आहे, जेवलीस का? हॅलो प्रेम, सायली म्हणते. हॅलो ओमकार. मंडळी प्लीज लाईक करा सगळ्यांनी. हा मी ओळखतो. इश्कॉलर म्हणतो हॅलो सायली. ओमकार दादा जेवलास का? देवा कळालं नव्हतं पहिलं, बायको माहेर जाईल. अगं सायली प्रेम म्हणतोय हॅलोच्या पुढे पण बोल. अजित दादा, ताई या मटण खायला, बोकड आहे की हो दादा? सकाळी सकाळी तुम्ही सांगितलं ना, म्हटलं आज जेवणच नाही करत, अजित दादांकडेच जाते आज जेवायला पोरा टोरांना घेऊन. येऊ का दादा? सायली म्हणते कशी आहेस प्रीती? मी मस्त आहे सायली. सायली तू काय करते, जॉब करते की कॉलेज करते? मुंबई झाली का फिरून? हो आली मुंबई फिरून. मला कोणी सांगणार का मुंबईमध्ये छान छान प्लेसेस कोणती आहेत जी मला तिथं गेल्यानंतर अरे कुठं मला सांगितलं असं व्हायला नको. अशी ठिकाणं मला पटकन कमेंट करून सांगा. मुंबई बेस्ट टुरिस्ट प्लेस. दादा ताई ऐकी ओके ऐकते. बोल बोल भावा बोल. मला वाटतं माझे युट्यूबने माझे लाईव्ह सगळ्यांकडे पोहोचवणं थांबवलंय वाटतं, असं मला वाटतंय. अरे प्रेम तू काय विचार करतोस रे भावा? बोला बोला मंडळी बोला. चला बोला बोला मंडळी बोला. बोला मंडळी. हाय डोनाल्ड ट्रम्प, कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. डोनाल्ड ट्रम्प काय चाललंय, कामगिरी काय म्हणते तुमची? सायली म्हणते प्रेम लक्षात आहे ना, प्रेम लक्षात आहे ना काय बोलायचं ते.
उत्तम दादा म्हणते 4 नंबर घेऊन आलो. थँक्यू उत्तम दादा, थँक्यू. उत्तम दादा कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. चिन्मय म्हणतायत हाय. हाय चिन्मय. हाय उत्तम दादा. सायली काय आणि कशाबद्दल बोलते मला पण नाही माहिती. किती जणांच्या लक्षात ठेवू? किती जणांचं लक्षात ठेवू? कुशल म्हणतोय मावशी मी नवीन अकाउंट काढला आहे इंस्टाग्रामवर ज्यात मी वांगणे वांग्या काय व्यंगचित्र काढतो. तू फॉलो करशील का? हो हो कुशल. मला माझ्या चॅनलवर जाऊन मला हे कर, कमेंट कर किंवा सॉरी मेसेज कर, फॉलो कर. सायली म्हणते फक्त माझंच लक्षात ठेव म्हणजे झालं. योगीराज दादा नमस्कार. हॅलो हॅलो गुड आफ्टरनून. सायली म्हणते उद्या येणार आहेस ना? आता मी ना तुम्हाला फ्री फायरचे प्रश्न घालते. ओके, तुम्ही तुमची उत्तरं सांगायची. ओके, बघू किती जणांना म्हणजे तुमच्याबद्दल प्रश्न घालणार आहे, आन्सर फक्त द्यायची. फटाकेबाज ऑफिशियल. ओके ओके, टाक मला फॉलो करू. तर मला तुम्ही हे की हे किंवा ते असं आन्सर आहे. बघू जमले तर. प्रेम म्हणतोय. आणि सायली म्हणते बघू नाही येणार आहेस असं तुला तिने सांगितलंय, ऑर्डर दिलेली आहे, तुला विचारलं नाहीये येणार आहेस का, तू येणार आहेस असं सरळ आहे. समजला प्रेम? आता मला सांगा हा, जसं असं आता बघा, मिसळ पाव की वडापाव सांगा पटकन कमेंट, तुमचं फेवरेट मिसळ पाव की वडापाव. सायलीचा उद्या वाढदिवस आहे. हो का सायली? हॅपी बर्थडे इन ॲडव्हान्स सायली. डोनर म्हणतोय वेस्टेगोना हुयेन. ते काय आहे वेस्टेगोना हुयेन? बघू म्हणालो, नक्की नाही. ओके प्रेम. डोनाल्ड म्हणतोय मिसळ पाव. ओके, अजून बाकीच्यांनी आन्सर द्या की. मिसळ पाव की वडापाव पटकन सांगा. थँक्स प्रीती असीस. मग काय, तुझ्या मनातलं मला कळतं ग सायली. योगेराज दादा म्हणताय दोन्ही. ओके. कुशल म्हणते वडापाव. ओके ओके, आज फनी खेळणार आहोत आपण. सायली म्हणते बघू नाही येणार म्हणजे यायचंच. व्हेरी गुड सायली. असं धमकून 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 यांना पोरांना हैराण करून सोडायचं आपण. आता पुढचा प्रश्न, चहा की कॉफी? पटकन आन्सर द्या. चहा की कॉफी? पटकन, चहा की कॉफी? कुशल म्हणतोय चहा. कुशलला चहा आवडते. व्हेरी गुड. अजून कोणाला? योगीराज दादा म्हणतात कॉफी. व्हेरी गुड. प्रेम म्हणतोय मी काय रिकाम टेकडा आहे का, कधी पण यायचं. ओ बापरे, बघा सायली बघ काय म्हणतोय तो. सानवी म्हणते कॉफी. सानवी स्वागत आहे तुझं. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. कशी आहेस? ऑर्डरच करतात सगळे. प्रेम बिचारा साधा पडला ना म्हणून ते. पुढचा, घरचं जेवण की हॉटेलचं जेवण? घरचं जेवण की हॉटेलचं जेवण? डोनाल्ड म्हणते नथिंग शुगर चांगली नाही हेल्थसाठी. हो बरोबर. सायली म्हणते तू फक्त ये, बाकी काही नको. गिफ्ट वगैरे आणू नको, नंतर मी स्वतःहूनच तुझ्या ATM घेईन आणि मग गिफ्ट माझ्यासाठी काय पाहिजे तुम्ही घेईन असं सांगायचं त्याला पुढे. बरं बघू. सायली तू मला भेटायला येणार ना मुंबईला? सायली तुम्हाला भेटायला येशील का ग मुंबईला? डोनाल्ड म्हणतायत हॉटेल. ओके हॉटेल. नेक्स्ट प्रश्न, गोड की तिखट? गोड की तिखट? गोड की तिखट? गिफ्ट घेतल्याशिवाय राहील का? मग कशाला राहायचं, बेस्ट फ्रेंड आहेस ना तू तिचा. यार लाईटीला काय जातं, सांग सांग पटकन. हो नक्की भेटूया प्रीती असीस. ओके, कधी भेटायचं सांग, आपण मुंबईला नक्की भेटू.
योगीराज दादा म्हणते घरचं पण कधीतरी हॉटेलचं. येस, मी पण तेच प्रेफर करते. सायली म्हणते गिफ्ट नको, तू येतोस. सानवी म्हणते मला दोन्ही पण आवडते. व्हेरी गुड. सानवीला दोन्ही पण आवडतं, घरचं आणि हॉटेलचं पण. सॉरी, गोड आणि तिखट दोन्ही आवडतं. पुरणपोळी की उकडीचे मोदक? पुरणपोळी की उकडीचे मोदक? बरं बाई, येतो आता, दुसरं काही बोल. इश्कवाला लो म्हणते उकडीचे मोदक. ओके. अजून कोणाला आन्सर, स्वतःची उत्तर पण द्यायला येत नाही का? कमेंट करा मंडळी. काय हे, काय माझे दिवस आलेत. कोणी एकेकाळी इथं गर्दी व्हायची सीसीवर आणि आता फक्त 5 माणसं, ती पण काय उत्तर देईना. मेरे भगवान फूक गे रे भगवान. डॉल्फिन दोन्ही पण. ओके. दोन्ही पण. ओके. पुढचं, पिझ्झा की पराठा? पिझ्झा की पराठा? योगीराज दादा म्हणतात पुरणपोळी. सानवी म्हणते बाप्पाचे फेवरेट मोदक. वाव. सायली म्हणते प्रेम टीवाय ये म्हणजे झालं, टाइमवर ये म्हणजे झालं. सानवी म्हणते पिझ्झा. ओ माय गॉड. पुढे. पुढे, कांदा पोहे की उपीट? कांदा पोहे की उपीट? पटकन सांगा, कमेंट करा. टीवाय म्हणजे थँक्स बोलायचं आहे तिला. ओके, थँक्स. ओके, थँक्स बोलायचं आहे का? डोनाल्ड म्हणतात पराठा. ए बी आबा पाटील म्हणताय छापाबाई म्हणजे ताईच आहेत. ओके. हाय आबा पाटील. कुठून आहात पाटील दादा? प्रेम म्हणते टी थँक्यू. हाय यू. ओके ओके. आंबा की कलिंगन? आंबा की कलिंगन? कलिंगड. पटकन. आयुष्य हे चुलीवरल्या कढईतले कांदे पोहे. सांगा सांगा, आंबा की कलिंगन? दोन्ही. योगीराज दादा म्हणतात दोन्ही. कलिंगन पण आवडतं आणि आंबे पण आवडतात. ओके. रस्त्यावरची भेल की पार्लरचं आईस्क्रीम? सायली म्हणते कोण कुठून आहे सांगा पटापट. ओके, कमेंट करा बघू कोण कुठून आहेत ते. बघू आपल्या महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या कोपऱ्यातून कोण बोलतंय ते. पारोला भाषा तेला आहे ताई साहेब. पारोला भाषा तेला आहे ताई साहेब. पारोला भाषा दादा मला नाही येतो. प्रेम म्हणतोय सायली मी तुझ्या हार्ट मधून. सानी म्हणते कोकणचा राजा हापूस आंबा. येस, प्रेम म्हणतोय. पुढचा प्रश्न आहे पाणीपुरी की शेवपुरी? पाणीपुरी की शेवपुरी? पटकन आता बघू किती जण कमेंट करतात. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पटकन. दोन्हीही नाही, योगीराज दादा म्हणतात. योगीराज दादांना भेल आवडत नाही आणि आईस्क्रीम पण आवडत नाही. मग पाणीपुरी आणि शेवपुरी आवडते का योगीराज दादा? सायली म्हणते प्रेम तू गप्प रे. अरे तू प्रेम गप्प रे. सानवी म्हणते पाणीपुरी. योगीराज दादा म्हणतात पाणीपुरी. सॉरी ताई साहेब. कशाबद्दल पाटील दादा? पटकन कमेंट करा. पाटील दादा तुम्हाला काय आवडतं, पाणीपुरी की शेवपुरी? पटकन कमेंट करून सांगा बघू. हे सांगा नाही तर मी काय करेन.
रावणाला जशी 100 डोकी तशी बघा मला किती आहेत, मोजा बघू. मी काय बोलू. एबी पाटील म्हणते पाणी, नुसतं पाणीच आवडतं. वा वा वा. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही लवकर उठणारे की रात्रभर जागणारे? पटकन सांगा. सांगा सांगा पटकन. लवकर उठणारे की रात्रभर जागणारे? योगीराज मध्ये अचानक भीती वाटली. हे भगवान. छापाबाई. ओके दादा, सॉरी म्हणताय, इट्स ओके. शेवटी तुम्हाला काय बोलायचं होतं ते बोललात. हाय रेबेल, लवकर उठणारे. वा, रेबेल दादा लवकर उठणारा आहेत. रेबेल दादा चांगला अभ्यास करतो, बरोबर की नाही रेबेल दादा? सायली म्हणते लवकर उठणारी. येस येस सायली. वाव. प्रेमचा टायमिंग काय आहे? योगीराज दादा तुमचा टायमिंग काय आहे? सकाळी उठणारे? मला वाटतं योगीराज दादा सकाळीच उठत असतील. अरे सांगा की मंडळी. रेबेल म्हणते दिवसाची सुरुवात 4:30 वाजता. वा वा. आणि माझी 5:30 वाजता. फक्त संडे आणि सॅटर्डे थोडंसं कमी उशिरा उठते, जर अशी 8:30 पर्यंत. प्रेम 10ला उठत असेल. बरोबर बरोबर. पुढचं शिस्तप्रिय की आळशी? शिस्तप्रिय की आळशी? पटकन कमेंट करा. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. रेबेल दादा शिस्तप्रिय आहेत. योगीराज दादा 7 वाजता उठतायत. वा वा. प्रेम म्हणते आली माझ्यावर. आम्हाला तूच दिसतोस. प्रेम म्हणते आता गप्प बसलोय तर खोड्या काढते. प्रेम उत्तर दे रे. बघू कोण कोण आहे शिस्तप्रिय. अरे वा, आता इथं सगळेच आपल्याला प्रत्येकाला स्वतःला शिस्तप्रिय बोलतील. हा, सगळे शिस्तप्रिय आहेत. अजून आळशी कोण आहे की नाही बघू, कोणाच्यात हिंमत आहे मी आळशी आहे बोलण्याची. आहे का इथं कोण? सीसीवर असणाऱ्यांपैकी कोणी आहे का आळशी, जो म्हणू शकतो बाबा मी आहे आळशी, जग जाहीर करून सांगू शकतो मी तर आठवड्यातले 2 वार मी आळशीपणा करते. हाय अनिकेत दादा. हॅलो काकी, काय करताय? हाय अनिकेत. मी लाईव्ह घेते आणि आपण क्विज फायर हा गेम खेळतोय. जॉईन व्हा पटकन. क्विज फायर. योगीराज हो आळशी आहे. सायली म्हणते खोड्या नाही खरं बोलले बघ. प्रेम. रेबेल दादा म्हणते विशेष सांगायचं म्हटलं तर सूर्योदय म्हणजे तुमचे आयुष्य बदलण्याची एक संधी. वा वा रेबेल दादा. म्हणून सकाळी उठायचं असतं, होय ना रेबेल दादा? पुढचा प्रश्न आहे, तुम्ही खादाडू आहात का डायटिंग करणारे? खादाडू की डायटिंग? पटकन सांगा सांगा, कमेंट करा पटकन. आता आपल्याला कळणार आहे तिथं सीसीवर असणाऱ्यांपैकी खादाडू कोण आहेत आणि डायटिंग करणारे कोण आहेत. विशेष सांगायचं. ओके. आदिवासी विभाग चौकीदाराबद्दल सिरीज चालू करा मॅडम. ओके, एक मिनिट लिहून घेते. आदिवासी विभाग कधी एक्झाम होणार आहे दादा? उद्यापासून सुरू करू आपण. आदिवासी विभाग चौकीदार. हो दादा उद्या घेऊ आपण. हा, उद्यापासून. एक्झाम कधी आहे मला सांगा जरा. युवराज दादा म्हणतात खादाडू. ओके. खादाडू. इथं जास्त ते खादाड्याच आले आहेत. खादाड. रेबेल पण दादा खादाड आहे आणि सायली पण खादाड आहे आणि मी पण खादाड आहे. मला डाएट नाही आवडत बाबा, दोन्हीही नाही.
म्हणजे खादाडू पण नाही, डाईट पण करत नाही. ओ माय गॉड. योगीराज दादा वेल डन. प्रेम तुझं तर काहीच कळत नाही, काय स्वतःबद्दल सांगत आहे. डोनाल्ड म्हणतात इन्व्हर्टरचा आवाज येतोय तुमच्या, बंद करा. लाईट जाते येते ना, गेली लाईट आली लाईट की आवाज येतोय. अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. प्रवीण दादा म्हणते फॉर्म भरणे चालू आहे सध्या. ओके, मग आपण घेऊ दादा. प्रवीण दादा येत जा उद्या 1:15 वाजता. ओके, 1:15 वाजता. अमोल दादा म्हणताय लाईक डन. थँक्यू अमोल दादा, थँक्यू सो मच. उद्या 1:15 वाजता किंवा मी पोस्ट टाकेन, प्लीज चॅनलला जॉईन व्हा दादा. आणि किंवा 10:15 पर्यंत मी लाईव्ह दुसरं याच्यासाठी स्टार्ट करेन, कारण काही लोकांना पण गप्पा पण मारायच्या असतात, त्यामुळे गप्पा मारणारे निघून जातात. आणि जर ज्यांना अभ्यास करायचा असतो, जेव्हा मी गप्पा मारते ते अभ्यास करणारे निघून जातात. त्यामुळे हे दोन सांभाळणं मला गरजेचं आहे. सानी म्हणजे अंगणवाडी भरती सुरू झाली का? मी माहिती करून नक्की सांगेन सान्वीताई तुम्हाला. तर पुढचा प्रश्न आहे, तुम्ही बडबडे आहात की शांत आहात? सांगा बघू, बडबडे की शांत? बडबडे की शांत, बडबडे की शांत? प्रेमला उत्तर येतात का? प्रेम गायब झाला वाटतं ग. रेबेल म्हणतोय शांत. वा, रेबेल दादा शांत आहे. सायली बडबडी आहे. युवराज दादा बडबडे आहेत. योगीराज दादा शांत आहेत आमचे. बाकी काय सीसीवर कोणच नाही. ओके, अजून कोणाला सांगायचं का आपल्याबद्दल? तुम्ही बडबडे आहात की शांत आहात? कमेंट करा पटकन. ओके, मला नाही येत काही. ओके प्रेम, तुला काही येत नाही का? पुढचा प्रश्न, पुढचं हे वाचन की मूवी? रीडिंग या मूवी वॉचिंग? सांगा पटकन. सांगा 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 सांगा. सायली शेळके म्हणते प्रेम पण बडबड करतच असतो. होय काय? मला वाटलं प्रेम शांत आहे, पण तुझ्यावर मी विश्वास ठेवते सायली. हाय गॉडफादर, आमरस खाया काय? आम्हाला आमरस कुठून भेटणार? योगीराज दादा म्हणते वाचन. ओके, योगीराज दादांना वाचन आवडतं. सायली म्हणते रीडिंग. सायलीला पण रीडिंग आवडतं. युवराज दादांना मूवी हॉरर. वा, मला पण हॉरर मूवी आवडतात, ॲडव्हेंचर मूवी आवडतात. सानवी म्हणते मूवी. ओके, अजून कोणाला काय सांगायचं आहे का तुम्हाला? तुम्हाला मूवी आवडतात की वाचन आवडतं, रीडिंग आवडतं? पटकन कमेंट करून सांगा. सांगा सांगा पटकन. मला आमरस. ए भगवान, हे दादांचं, गॉडफादर दादांचं काही वेगळंच चाललेलं असतं. पुढचा प्रश्न आहे, ऑनलाईन शॉपिंग की मार्केटमध्ये फिरणं? ऑनलाईन शॉपिंग या मार्केट शॉपिंग? पटकन पटकन कमेंट करो, कमेंट करो, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कोकणची प्रीती याला कमेंट करा. गॉडफादर म्हणतात ऑनलाईन. ओके, ऑनलाईन शॉपिंग आवडते का? प्रेम म्हणते मला वाचन. वा, योगीराज दादांना मार्केटमध्ये जायला आवडतं, तिथं शॉपिंग करायला आवडते. रेबेल दादा म्हणते मार्केटमध्ये फिरणं आवडतं. आबा पाटील म्हणते इंग्लिशमध्ये बोलू का ताई साहेब? आम्हाला नाही येत दादा इंग्लिश. युवराज दादा म्हणतात मार्केट शॉपिंग. ओके, व्हेरी गुड, व्हेरी गुड. प्रेम म्हणतोय मार्केटमध्ये मजा येते, सोबतीला जोडीदार असेल तर. ओके, लवकरच तुझी इच्छा पूर्ण हो रे भावा. पैसे वाचतात म्हणून जाण्याचे. पुढचा प्रश्न आहे, इंस्टाग्राम की यूट्यूब? काय बघता जास्त, इंस्टाग्राम की यूट्यूब?
इंग्लिश टाईप मध्ये बोलू का? हो हो, चालते चालते. सायली म्हणते, प्रेम तू सोबत असशील तर मला पण शॉपिंग मार्केटमध्ये करायला आवडेल. शॉपिंग मार्केट करायला आवडेल. ओके प्रेम, सायलीत जा आज संध्याकाळी बर्थडेची शॉपिंग करून ये प्रेम सोबत. आबा पाटील म्हणतात इन्स्टा, युवराज दादा म्हणतात युट्यूब, गॉडफादर म्हणते पोगो चॅनल. हे बघ, हे जगावेगळं काहीतरी सांगत असतात बघा. योगीराज दादा म्हणतात युट्यूब. बाबासाहेब म्हणतात हाय हाय बाबासाहेब नमस्कार. प्लीज लाईक करा चॅनलला. प्रेम म्हणतोय कशाला तुझ्या बॅग आणि बिल पे करायला. ए तू थोडंच करत असणार बिचारी, काय पण सांगतो. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये फिल्टर फोटो यूज करता की नॅचरल फोटो? फिल्टर लावून फोटो काढता की नॅचरल फोटो काढता? पटकन कमेंट सांगा. आज दूध का दूध और पानी का पानी. कार्टून नेटवर्क. युवराज दादा म्हणतात नॅचरली. योगीराज दादा म्हणतात नॅचरल. आधार कार्डचा फोटो. ओके पाणी पिओ. दादा पिलं. सायली म्हणते बिल पे तर तुलाच करावं लागेल आणि बॅग तर हव्या असतात सोबत, उचलायला कोणीतरी लागेल ना. येस गॉडफादर हसतायत. पाणी पी. पिलं. गॉडफादर हसतायत. जास्त तेलकट खाल्याचा परिणाम नाही. बडीशेप खात होती. बडीशेप खात होती आणि बोलत होती ना, त्यामुळे ठसका लागला. मंडळी मी आली, बाहेर सब्जीची गाडी आली, मी पटकन घेऊन आली. तोपर्यंत तुम्ही एकमेकांना प्रश्न विचारा, काय करायचं ते करा, मस्ती करू नका फक्त.
जास्त तेलकट खाल्ल्याचा परिणाम. नाही, मी बडीशेप खात होती मुखवास. ते खाता खाता मला ठचका लागला बोलताना. रेबेल म्हणते मला तर फोटो आवडतो, फक्त चेहऱ्यावर मेकअपपेक्षा कष्टाचा ग्लो आवडतो. बरोबर आहे रेबेल दादा. सायली बोलते पाणी घे सीस, छोटा ब्रेक घे. थँक्यू. गॉडफादर म्हणता ऑइली खाते म्हणून. तुम्हाला माहिती आहे का गॉडफादर दादा मी काय खाते ते? कॉफी ब्रेक. सायली म्हणते ऑइली तर मी पण खाते. गॉडफादर म्हणते मला ना आंबे घे. गॉडफादर हा मग ऑइली जेवण केल्यावर त्रास होतो सायली. सायली तेलकट कमी खात जा. गॉडफादर म्हणते कोलेस्ट्रॉल वाढेल. सायली म्हणते मला आवडते तर आवडते, कोणी अडवू पण शकत नाही. घरी बनवून खा की मग. प्रेम बनवून देणार सायली तुला, घरी बनवून खा. हा अक्षय दादा चिकन बर्गर कोण कोण खाणार? नको मला दादा. गॉडफादर खाने वालों को कौन रोक सकता है? इश्कॉलला म्हणते बनवता येत नसेल. रेबेल दादा हसतोय. सायली म्हणते जास्त बोलतोस प्रेम आता. गॉडफादर म्हणते हसतायत. इश्कॉलला म्हणतोय सॉरी. रेबेल दादा हसतोय. गॉडफादर म्हणते बनवत असेल रे. अक्षय दादा प्रेम बोलण्यापूर्वी थोडा विचार कर रे, नंतर तुझ्या अंगाशी येईल ते. बघ प्रेम तुला सगळी किती ॲडवाइस देत आहेत. ॲडवाइस देत आहेत बघ. सायली म्हणते सॉरी ठेव तुझ्याकडे, आता तुझं काही खरं नाही. गॉडफादर म्हणते प्रेम असा नाही बोलायचं तोंडावर. हा मग मागून बोलायचं का? प्रेम म्हणते हो बनवत असेल. गॉडफादर हसतायत. अक्षय दादा म्हणते सॉरी ठेव तुझ्याकडे आणि तिला खायला दे काहीतरी. प्रेम म्हणतोय मागून बोलता येत नाही मला. गॉडफादर म्हणता हसताय. रेबल बोलते मागून बोलायची सवय नसावी, तोंडावरच बोलावं. हे पण बरोबर आहे. प्रेम म्हणतोय सायली काय मागू सांग. सायली म्हणते प्रेम म्हणते बोल ना काय झालं. अक्षय दादा म्हणते पाणी प्रेम तुझी पाककला तिला दाखव थोडी, आणि आम्हाला पण. मला आंबे घेतले का? हो. म्हणजे कुठून घ्यायचे आंबे? सायलीकडून आंबे घ्या. गॉडफादर मध्ये चहा कप आणि मॅगी तर कोणीही बनवू शकतो. 2 मिनिट में. सायली म्हणते प्रेम जेवला का? गॉडफादर म्हणते मी लक्षण बघून सांगतो काय खाऊन झालं. हे बघा, हे बघा याच्यामध्ये ना मुखवासमध्ये अळशी आहे, बडीशेप आहे आणि या छोट्या छोट्या बिया असतात त्या ते मी खात होते आणि बडीशेप खाता खाता ठसका लागतो. सायली हो जेवली. तू जेवलीस का? अक्षय दादा 2 मिनिट इज स्कॅम. म्हणजे कोणता स्कॅम झाला दादा? कोणता स्कॅम झाला दादा? दादाश्री हा कोणता स्कॅम बोलताय? आता मला सांगा हा तुम्ही रागीट आहात की हसमुख आहात? पटकन क्विक आन्सर द्यायचं. रागीट की हसमुख? अक्षय दादा मला वाटतं अक्षय दादा हसमुख असतील. प्रेम थोडासा रागीट आहे आय थिंक. गॉडफादर दादा तर खूपच रागिष्ट आहेत. मी बघून सांगतो, लक्षण बघून सांगतो. गॉडफादरचं लक्षण बघून मी सांगितलं. सायली म्हणते मी रागीट. अजून सांगा तुमच्याबद्दल, बाकीच्यांबद्दल. अक्षय दादा, प्रेम, गॉडफादर, रेबेल दादा. प्रेम नो रागीट हो का? प्रेमला अजिबात राग येत नाही. सिच्युएशन मूड स्विंग्स. ओके मी पण. गॉडफादर म्हणते आताचे आंबे कसे ओळखायचे ते ऐका. आंब्याचा देठ असतं त्या ठिकाणी लिंबू रस टाकायचा आणि जर त्याचा रंग बदलला तर तो बनावट आणि रंग तसाच राहिला तर ओरिजिनल. मग आता बाजारात जाताना लिंबूच घेऊन जावं लागेल. आता मी या आंब्यावरून लिंबू फिरवणार आणि मला समजणार की आंबा काळा आहे की गोरा आहे. प्रेम मध्ये थोडा म्हणजे मी कधी रागवलो? थोडा. प्रेम तू कधीच रागवत नाही का?
आता मला सांगा खर्चिक की कंजूस? मी सॉलिड शॉर्ट टेम्पर्ड आहे. मी बरोबर ओळखलं ना गॉडफादर दादा. मी लक्षणावरूनच ओळखलं तुमचं. तुमची लक्षणं ओळखली. आता मला सांगा खर्चिक आहात की कंजूस आहात? आता मला कळेल कोण कंजूस आहे आणि कोण खर्चिक आहे. चला चला सांगा मंडळी, सांगा. किती वेळ लावताय मंडळी? काय हे असं करता? माझ्या स्वप्नातलो यो माझं छोटस युट्यूब चॅनल, म्हणता माका सोडून नको जाव, ह्याच्यावर लोक येणार नाही. आता मी काय करू, कोण बोलणार नाही. खर्चिक, सायली खर्चिक आहे. अक्षय दादा म्हणते मी 10 मिनिट खाऊन येतो. ओके अक्षय दादा, बर्गर खाऊन या. आदित्य म्हणतोय प्रीतिया मॅडम, मी एक सुंदर अशी माहिती मिळवली आहे, जे लोक वाईट कमेंट करतात ते का करतात म्हणून. ओके आदित्य दादा, मला हे याच्यावर ऐकायला आणि बोलायला खूप आवडेल. सांग बघू. अक्षय दादा म्हणतात मी कंजूस. ओके, म्हणून एकच बर्गर खाताय. गॉडफादर म्हणतात केमिकल मध्ये बुडवलेलं असतं, ते लगेच समजतात आंबे कोणते हवं ते. ओके प्रेम, मग आता मी जाईन तेव्हा लिंबूच घेऊन जाते बाजारात. अरे खरं बोला रे, कंजूस तर कंजूस, मी खर्च करणार आहे. ओके प्रेम खर्च करणार आहे. सीसीवर असणाऱ्यांपैकी कोण कंजूस आहे आणि खर्च करणार आहे? बिंदास सांगा, मी कोणालाही सांगणार नाही की हे दादा कंजूस आहेत, ही ताई कंजूस आहे. उद्यापासून आपण आदिवासी विभाग चौकीदार एक्झाम सुरू करूया. मी सेविंग करणार आहे. हो का? वा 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 वा, म्हणजे कंजूस आहात. सेविंग करणारे सगळे कंजूसच असतात. सीसी वाल्यांना कंजूस कमेंट करायचं कंटाळा. 1 kg गोल्ड झालं आहे. वाव. ए प्रेम चल, गॉडफादर दादांच्या घरावर दरोडा घालूया. गॉडफादरांच्या घरावरच दरोडा घालूया. बरं झालं सांगितलंय त्यांनी, 1 kg गोल्ड आहे त्यांच्याकडे. आदित्य दादा म्हणते त्यांचा स्वभाव विखारी आणि संकुचित आहे. जेव्हा एखादा पुरुष स्वतः आयुष्यात काहीच करू शकत नाही, तेव्हा तो यशस्वी स्त्रियांवर चिखलफेक करून स्वतःचा अहंकार कुरवण्याचा प्रयत्न करतो. याला फ्रस्ट्रेशन म्हणतात. बरोबर आहे. मी ना मगाच सांगते मी तुला, सकाळची जी मी लाईव्ह घेतलेली त्यामध्ये एक मला माणूस आला आणि म्हणतोय की तुला, मला वाटतं तुला काम धंदा नाही, माझे कपडे धुवून देतीस का? तर मग मी त्याचं नाव वगैरे काहीच नाही घेतलं, फक्त म्हणजे जे बाकीचे बोलत होते त्यांना सांगितलं की काही काही लोकांना असं वाटतं की आम्हाला काहीच काम नाही, पण एक्झॅक्ट परिस्थिती अशी आहे की यांच्याकडे काही काम नाही आहे, म्हणून ते आमच्या लाईव्हला येऊन ज्यांची मेंटॅलिटीच नाही अशा आम्हाला बघण्याची, ते येऊन फालतू बोलतात. आणि तू मला बरोबर सांगितलंस, उत्तर भेटलं मला. थँक्यू आदित्य दादा, थँक्यू सो मच. खरंच असे लोक असतात जे त्यांचा स्वभाव खूप विकारी आणि संकुचित आहे, आणि त्यांना ते असं स्त्रिया एवढ्या चांगल्या बोलू शकतात किंवा त्यांना लोक एवढी आदर देऊ शकतात, हे त्यांना पचतच नाही. गॉडफादर हसते, नाही हो मी खूप गरीब आहे. नाही चला, 1 kg गोल्ड आहे, लिहून घे. प्रेम भाई पता लगाओ ये गॉडफादर किधर रहते हैं, आज की रात कुछ बडा करेंगे. आदित्य अगं माझा एक मित्र असाच आहे, तू त्याच्या आयुष्यामध्ये अजून काहीच पर्याय करू आहे तू त्याच्या आयुष्यामध्ये अजूनपर्यंत काहीच करू शकलो नाही. 6000 पगार आहे महिन्याला, पण तू एक गोष्ट आवर्जून तो एक गोष्ट आवर्जून करतो, प्रत्येक लोकांना नाव ठेवण्याचा प्रयत्न करतो. बापरे, मग अशी लोक तर लाईव्ह वर वगैरे लोकांच्या जाऊन किती काय काय बोलत असतील ना. आणि ज्यांना नाव ठेवतो त्यांना लाखभर पगार आहे महिन्याला. नाव ठेवण्यापर्यंत ठीक होतं, पण त्यांच्या वैयक्तिक जीवनात त्याच्या बायकोवरून बहिणीवरून सुद्धा त्यांना डिवचण्याचा प्रयत्न करतो. बापरे, म्हणजे जर म्हणजे तेच ना की आपल्यापेक्षा
कोणतरी पुढे जातंय हेच पचवणं त्यांच्यासाठी कठीण आहे. या त्यांची मेंटॅलिटी आहे की त्याच्या नशिबात एवढं चांगलं का आणि माझ्या नशिबात असं का. आय थिंक आदित्य मी मग बराच वेळ अभ्यास केला. म्हटलं अशी लोक लाईव्ह वरती पण येतात, कदाचित त्यांची वैयक्तिक जीवन पण असंच असणार, काम ना धंदा, त्यामुळे वाईट कमेंट करायचा आणि समोरच्याला त्रास द्यायचा. मला पण तेच वाटतं आदित्य दादा, मला पटलं तुझं, 100% पटलं. म्हणजे स्वतःच्या लाईफमध्ये काहीच नाही करू शकत, पण त्यांना एक सॅटिस्फॅक्शन मिळतं. आता मला जर एखादा येऊन बोलला ना, तर त्याला ते सॅटिस्फॅक्शन भेटतं असं मला वाटतं. बोला मंडळी, अजून कोणाला काय बोलायचं आहे? हो गया पहली नजर में पहला प्यार हो गया. आता मी ना प्रश्न विचारते, बघू कोणाकोणाला येते उत्तर द्या मला पटकन. आयुष्यातील सर्वात मोठी भीती सांगा सांगा पटकन. आयुष्यातली सर्वात मोठी भीती, पटकन उत्तर द्या तुमची. छोटा बच्चा समझ के हमसे ना टकराना रे, डुबी डुबी डब डब, ए डुबी डुबी डब डब, अकल का बच्चा हमको ना समज. काय ते पुढचं माहिती नाही. सायला जाऊ नको, काहीतरी लिहितोय. आदित्य म्हणतोय तुला त्यांची मानसिकता लक्षात आली का? मी मानसशास्त्राचा अभ्यास करतोय अशा लोकांवरती. अगं हे लोक खूप फसलेले आहेत, त्यांना कोणीच नाही आधार द्यायला, त्यामुळे ते शिव्या देतात. आणि मला तू सांगू शकतोस का की जे आता हे असे गुन्हे होतात किंवा त्याच्यावर रिसर्च करणं, की जे आता पुणे केस झाली त्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे का? त्याची मानसिकता काय असेल मला सांग ना. प्रेम म्हणतोय माझ्यासाठी सगळ्यात मोठी भीती सायलीच्या बापाला पटवणं. ओके, अजून कोणाची आहे भीती? सायली म्हणते प्रेम. सांगा सांगा. अरे टेन्शन घेऊ नको, सायलीच आपल्या पप्पांना सांगेल सगळं, आणि मग सायलीचे पप्पा दांडा घेऊन तुझ्या पाठी लागतील बघ. गॉडफादर म्हणतात त्याला भीती नाही बोलत प्रेम, मग काय म्हणतात गॉडफादर? आधी मला पटव म्हणतोय सायली म्हणते. काय प्रेम तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. आदित्य म्हणते माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी भीती जी मला आता मला वाटायला नाही पाहिजे पण अजूनही भीती, ती म्हणजे मी 9वीला असताना एका मुलीचा मॅटर झाला होता, तर तू आईला समजल्यावर आई मला खूप मारेल याची भीती अजूनही. ओके. वा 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 वा. 9वीला असताना प्रपोज केलेलंस काय तिला, आणि तिने तिच्या पप्पांना सांगितलं काय तिचा बापूस कोयता घेऊन येताला? अरे तिचा बापूस कोयता घेऊन येताला तर तू पण तुझ्या बापाशी सांग की चल आणखी काय खोरा उचल, कुदळ उचल, चला जाऊया लढाई करू. गॉडफादर म्हणताय डेअरिंग केलं की कोणाला व्हायची गरज नाही. गॉडफादर तुम्ही तर सिंगल आहे, तुम्हाला कसं काय अनुभव याचा? दाल में कुछ तो काला है या दया पता लगा. महेंद्र दादा म्हणतायत हाय हाय महेंद्र दादा, आय एम न्यूज. स्वागत आहे महेंद्र दादा ऑन युअर चॅनल. वेलकम वेलकम टू माय चॅनल कोकणची प्रीतिया. प्लीज जॉईन मी. पुढचा प्रश्न घालते मी. पुढचं फनी आहे. तुमचं टोपण नाव काय? निकनेम, युअर निकनेम, व्हॉट इज युअर टॉपिक. रॅपिड राऊंड आहे, क्विज फायर गेम आहे म्हणू शकता. उद्यापासून आपल्या चॅनलवर सुरू होणारे आदिवासी विभाग चौकीदाराचे प्रश्न, त्याचे फॉर्म आता सध्या भरणं चालू आहे.
ताई आजही जुने कॉन्टॅक्ट मध्ये आहेत. मी काय विचारला प्रश्न? महेंद्र दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. मी कोकणातली आहे. तुम्ही कुठले आहात सांगा मला. तुमचं टोपण नाव काय पटकन? सायली म्हणते प्रेम जाऊ का मी. आदित्य म्हणते त्या मुलीला तर मी प्रपोज पण केलं नव्हतं. कोणीतरी आमच्या सरांना जाऊन सांगितलं की या दोघांचं अफेअर चालू आहे. बापरे, भयानक मारलं होतं. हा, सरांनी तुला मारलं? हे भगवान. शहाण काय, चौकशी न करता तुला कसं सरांनी धुतलं रे? आदित्य म्हणते आणि सांगितलं की तुझ्या वडिलांना सांगतो. मी म्हणालो सर 10 फटके अजून मारा, पण प्लीज माझ्या वडिलांना नका सांगू. वडील मला अजून 100 मारतील, त्यापेक्षा तुम्हीच 10 मारा. हे बरं केलंस बाबा. हाय रामचंद्र दादा. हाय कोकणची प्रीती जिंटा म्हणतायत. थँक्यू रामचंद्र दादा. प्लीज लाईक करा रामचंद्र दादा, आदित्य दादा आणि महेंद्र दादा. प्लीज लाईक करा. कोकणची प्रीती आहे लाईव्हला. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत थांब की सायली. अगं थांब ना सायली, तुझ्याशिवाय करमत नाही त्याला. आदित्य बोलतंय आणि सरांनी अक्षरशः त्या मुलीचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलं नाही की मुली तू त्याच्या नादी लागली होती की नाही. आणि तिला आमच्या एका मॅडमांनी डायरेक्ट तिची केस ओढायला सुरुवात केली. ए काय बोलतोस भावा तू? असं कोण करतं? तुझी शाळा एकदम बरी होती ना डोक्यावरून? सरळ मी तर माझ्या आईला सांगितलं असतं असं जाऊन. अश्विनी ताई हाय, नमस्कार. आदित्य बोलतोय अगं वन साइड हेड लव होतं. त्या मुलीचं काहीच म्हणणं नव्हतं आणि वर्गातली सगळी मुलं मला त्या मुलीच्या नावाने चिडवायचे. हा, ते तर अगोदरच्या काळी व्हायचंच. आता चिडवाचिडवी होत नाही, डायरेक्ट मुलं आणि मुलगी बोलून टाकतात. आणि ही गोष्ट सरांना समजल्यामुळे त्यांना वाटलं आमच्या दोघांचं अफेअर चालू आहे. सर होते डोक्याने जराशे क्रॅक, हो ना. सायली म्हणते माझ्याशिवाय करमत नसेल याला असे तुला वाटते? येस सायली, मला तसंच वाटतंय. कुछ समथिंग समथिंग. हॅलो हनी बनी. अश्विनी ताई म्हणतात हाय वहिनी, हॅपी अॅनिव्हर्सरी. अश्विनी हाय अश्विनी, कशी आहेस? थँक्यू अश्विनी. कशी आहेस तू आणि छोटी कशी आहे दोघीही? तर शाळेत असतानाचा नावडता विषय ओळखलंस? येस ओळखलंय. वहिनी म्हटलंस म्हणून ओळखलंय. वहिनी म्हटलंस ना म्हणून ओळखलंय ग तुका. बरं असेल मग. आता मला सांगा, शाळेत असतानाचा नावडता विषय. मी मस्त, छोट्या पण बरी आहेत. ओके, मस्त मस्त. ये ना आमच्या घरी कधीतरी. मंडळी सांगा सांगा, कमेंट करा पटकन. क्रश कोण? प्रेम मध्ये सायली खरंच तुझ्याशिवाय करमत नाही. ओके, प्रेम म्हणता गणित. अश्विनी म्हणते येते. ओके अश्विनी, थँक्यू. संध्याकाळी ये बर्थडे सॉरी पार्टीला ये. बाय बाय. तर शाळेत असतानाचा आवडता विषय आहे प्रेमचा गणित. अजून कोणाचा आहे की नाही? ओके ये. अजून कोणाचा आहे की नाही आवडता विषय, की सगळेच आवडते विषय होते? ला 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 ना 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 ना, दिल डिंग डांग डिंग बोले, ये क्या हुआ दिल क्या किया, दिल डिंग डांग डिंग बोले, जिनके है 4 दिन. प्रेम मग उद्या येणार आहेस ना? वर्ड पद म्हणतात भूमिती. ओके, पुढचं. हा, आता मला सांगा तुमचा पहिला पगार किती होता? तुमच्या लाईफ मधला तुमचा पहिला पगार किती होता?
बघू कोण आन्सर देत आहे. इश्क वाला लो. करमत नसते तर आला असता. विशाल दादा म्हणतायत 22,000. मी मराठी म्हणतायत 49. रो काय 59 रुपये. इश्कला म्हणते मी 15,000 पासून सुरुवात केली. वाव, व्हेरी नाईस. अजून कोणाला सांगायचं आहे का तुमचा पहिला पगार किती होता? हा, 59 रुपये. वाव, खरंच खूप भारी, खूप भारी, खूप भारी. मी पण माझ्या काही जे आजोबा वगैरे होते ना त्यांना विचारलं तर खरंच 30 रुपये 15 रुपये हा पगार होता अगोदरच्या काळात सुद्धा. अजून कोणाला सांगायचं आहे का उत्तर द्यायचं आहे की तुमचा आयुष्यातला पहिला पगार किती रुपये होता? द्यायचं आहे का? ये क्या हुआ ये क्यों हुआ दिल टिंग डंग डिंग बोले. पुढचा, तुम्हाला सर्वात जास्त राग कधी येतो? तुम्हाला सर्वात जास्त राग कधी येतो? असे कसे हे बोलायचे हे न बोलता आता तुझ्या सवी तुझ्या विना. प्रेम डोक्यात गेल्यावर. व्हेरी नाईस, नाईस आन्सर, आय लाईक इट. अजून सांगा कोणाला तुम्हाला राग कधी येतो? विशाल दादा स्वागत आहे. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करत नाही आहात तुम्ही, काय सांगू. ओमकार म्हणते वाह क्या बात है आज गाना गा रही हो ताई. येस. दिल डिंग डॉंग डिंग बोले. मी मराठीमध्ये त्या काळात आमच्याकडे काय खाल्लं एवढ्या ह्याच्या पोटात. त्या काळात आमच्याकडे 7-8 मुलं आणि आम्ही दोघं आणि माझे आई बाबा. कसं चालवलं मी तेवढ्या पगारात 59 रुपयामध्ये. खरंच ताई खूप छान, खूप छान खरंच. आई शपथ, खरंच इन्स्पायरिंग स्टोरी आहे तुमची. कधीतरी आम्हाला सांगा ताई तुम्ही, दादा आहात की ताई मला सांगा आधी. तर खरंच तुमची स्टोरी नक्की सांगा मला. ओ माय गॉड, हॅपी मदर्स डे मम्मी. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. आय लव माय मम्मी. शी इज सो ब्युटिफुल. शी हेल्प्स मी इन माय वर्क. आय हेल्प इन her words. She make me happy. Thank you परी. हे देखो परीने मदर्स डे साठी बनवलंय. थँक्यू परी, आय लव यू.
त्या काळात 59 रुपये पण सोनं होतं. बापरे, खूप कमी होतं, पण तेव्हा पण ते पैसे आपल्यासाठी खूप मोठे होते. सायली म्हणते, पण तुला कुठे मी दिसते. आदित्य बोलते, अरे हो, तुला मगाशीच गोष्ट सांगायची राहिली. नरसापूर विचारलं होतं तू. येस, सांग ना मला. मी मराठी म्हणते मावशी. ओके मावशी. मावशी ताई, मावशी खरंच तुमचं नक्की मला तुमची स्टोरी ऐकायला आवडेल, कारण मला खूप आवडतात अशा ज्यांनी कष्टामध्ये दिवस काढलेत, मेहनतीचे दिवस काढलेत. आणि आता तुम्ही बघाल तर तुम्हाला खरंच म्हणजे खरंच ग्रेट वाटतं ना अशा वेळी, की ते पण दिवस पाहिले आणि त्यामुळे आताचे चांगले दिवस आहेत. आता तुमची तीच परिस्थिती राहिली नसेल, खूप चांगली परिस्थिती असेल, पण ती परिस्थिती तुम्ही विसरला नाही आहात, हेच मला पाहून खूप बरं वाटतं. सायली मध्ये 2005 मध्ये गोल्ड रेट 9,000 एक तोळा होता असं बोलतात. माझ्या लग्नात 2016 मध्ये एक तोळं 28,000ला होतो. आता कुठे पोचलंय बघ. परी, कपडे काढ आणि चल जेवून घे. असे कसे हे बोलायचे हे न बोलता होता तुझ्या सवे ओपन. आपण कोणाला बघत नाही, पण आपल्यावर सर्व बघत असतात. म्हणजे काय रे ओंकार? अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर. पटापटा कमेंट करा मंडळी. ये दुनिया गोल है पर सब जगह झोल है. यस, गोलमाल है सब भाई, यहाँ गोलमाल है. हो सायली, पण त्याच वेळी लोकांकडे पैसे नव्हते, जमिनी सुद्धा कवडी मोल विकल्या. तेच नाणे आता त्याच जमिनींचे भाव कुठच्या कुठे पोचलेत. तरी आज कुठली एक्झाम घेतलेली? आज मी ना म्हणजे मॅथची घेतलेली मी, असंच टेस्ट मार्कचं नव्हतं. आणि आज तर इंग्लिशचं टेस्ट ठेवचे होते, सबस्टिट्यूशनच लागलं. मी मराठी म्हणते, त्या काळात आम्हाला व आमच्या लेकरांना गव्हाची पोळी दिसत नसे. हो ताई, खरंच त्यावेळी कुठं असलं काय होतं ना. पोरं तांदळाची पेस्ट तर पेजेवर खाऊन राहिलेली पोरं आहेत अगोदरची. आणि आताच्या मुलांना पिझ्झा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. आताच्या पोरांचे खूप नखरे असतात. सायली म्हणते, प्रेम एक गाणं टाक. अगोदरच्या लोकांनी खूप कष्टात दिवस काढले. पटापटा कमेंट करा मंडळी. त्यांनी कशात केले, त्यांची फळं आपण खातोय. हा,
त्यांनी खरंच त्यांनी कष्ट केलंय. अगोदरच्या काळात किती सोचलंय, म्हणजे माझं सांगायचं गेलं तर माझी आई दुसऱ्यांच्या शेतीच्या कामाला जायची, कारण स्वतःची शेती नव्हती. मग दुसऱ्याच्या शेतीच्या कामाला जायची. संडेला वगैरे आम्ही सॅटर्डे संडे संध्याकाळचं आणि संडे पूर्ण फुल दिवस मम्मी बरोबर आम्ही पण जायचो त्यांच्या शेतीला. म्हणजे नंतर आम्हाला थोडेसे तांदूळ पण भेटतील त्यांच्याकडनं, म्हणून हे दिवस पण मी बघितले मित्रांनो. म्हणून या मला ताईंचं कौतुक वाटलं. मी काढला तो काळ माझ्या मुलांना आता कशाचीच कमी पडू देत नाही. खरंय ना ताई, तुम्ही जेव्हा ते कष्टात काढलात म्हणून आता मुलं तुमची सुखात आहेत. सायली म्हणते तुझं वेगळंच काहीतरी असतं रे. अक्षय तेव्हा लोकांना खायला पण मिळत नसे. गवार शिजवून खाल्ली, नुसती भाकर खाल्ली. खरंच म्हणजे माझी सासू वगैरे सांगायची की मुलांना असे ना भाकरी खिशामध्ये रोल करून द्यायची नुसती, आणि ती मग भूक लागली की पोरं कितली काढून ना खात बसायची जेव्हा ते कामाला वगैरे जायची तेव्हा. आता काही तशीच परिस्थिती राहिली नाही. खूप छान आहे, सगळं काही आहे घरात, सगळं आहे, पण त्या आठवणी राहिल्याच ना. अक्षरशः तेव्हा जमिनी पण कवडी मोलानी मिळायच्या. हो ना, तेव्हा पण ज्यांनी तेव्हा त्या काळी घेतले आणि आता विकत असतील तर त्यांचा फायदा आहे कुठच्या कुठं. बघ की सीस कोणतं गाणं बोलतोय वर कमेंट त्याची. कुठलं गाणं म्हटलं? तुझं आणि माझं गल्लीतलं प्रेम. तुझं आणि माझं गल्लीतलं प्रेम. आदित्य दादा बोलतोय. जेव्हा त्यांना परिस्थिती हाताबाहेर गेलेली दिसते तेव्हा ते क्रूरतेचा कळस गाठतात. पण असे क्राईम कसे काय करू शकतात यार. माझ्या तिन्ही मी मराठी म्हणतात, माझ्या तिन्ही मुली डॉक्टर आहेत, ते पण MD आहेत तिघी पण, आणि 2 मुलं आहेत US ला आहेत आणि एक मुलगा जर्मनीला आहे आणि लहान्याचा बिझनेस आहे. खूप दिले मला देवानी. वाव, खरंच ग्रेट. एवढं मुलांना तुम्ही शिकवलं, एवढ्या मोठ्या पदांवर ठेवलंय. नॉट अ जोक. खरंच हॅट्स ऑफ यू ताई, खरंच हॅट्स ऑफ यू. बघा मंडळी, किती त्या ताईंकडनं शिकण्यासारखं आहे बघा. खूप बरं वाटलं बोलून तुमच्याशी. तुम्ही कुठल्या आहात प्रॉपर ताई? अक्षयदा म्हणते आमची शाळा होती तेव्हा मास्तरांना पगार द्यायला पण पैसे नव्हते, तेव्हा दागिने विकून पैसे दिले होते मास्तरांना. बापरे, खरंच बापरे. तेच ना अक्षय दादा, आपण हे दिवस असे ह्याच्यामध्ये काढले ना तर आपल्याला कधीच आपले पाय ना म्हणजे जमिनीवरच राहतील. कधी आपण असं वाईट वागणार नाही. सायली हे गाणं आहे. आदित्य दादा, अरे यार माझी मोठी कमेंट हाईट झाली वाटतं. थांबा ते. विकृत मानसिकता. काही लोकांच्या मनात माणुसकी नावाची गोष्ट उरलेली नसते. त्यांच्यासाठी नातं वय किंवा भावना याला काहीच किंमत नसते. अशा व्यक्तींना वासने पुढे काहीच दिसत नाही. बापरे, पण ही माणसं ओळखायची कशी? मी मराठी. अमरावतीवरून आहात का ताई तुम्ही? खूप छान, खूप मस्त वाटलं.
मग आता तुमच्या सोबत कोण असतं ताई? तुमच्या सोबत कोण असतं मग? माझा पुढचा प्लॅन आहे, एक शाळा चालू करायची आहे, त्यासाठी जागा बघतोय. वाव दादा, खरंच खूप चांगलं. तुझ्या डोक्यात खूप चांगले चांगले विचार आहेत बघ. नक्कीच हे फुलफिल होतील अशी मी देवाकडे नक्कीच प्रार्थना करीन. ईश्वर, चला मी जातो आता. कुठे गेलाय? चला मी जातो आता, थोडं काम आहे. पुढच्या लाईव्ह भेटू पुढच्या लाईव्हला. ओके प्रेम, बाय बाय, टेक केअर. आदित्य बोलते, काळजी घ्या. हो प्रेम, तू पण काळजी घे. मध्ये दिसली मला ती, मी वाचली आता. वाचली तीच सांगतोयस का? सायली म्हणते बाय प्रेम. सायली म्हणते निक. हाय सुशांत कांबळे, हाय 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 दादा. अक्षय दादा, नाही ओळखून येत अशी लोक. नाहीच ना रे, माणसं कशी ओळखणार अशा माणसांना? आदित्य बोलते बरं ठीक आहे, अशी माणसं कशी ओळखायची मी तुला सांगतो. ओके सांग. मला असं वाटतं त्यांच्या नजरेत पण आपल्याला समजू शकतं ना. त्यांची नजर एखाद्याची चांगली असेल तर स्थिर असेल, आणि अशा माणसांची नजर खूप चलबिचल असेल. आय थिंक, मला असं वाटतंय. सुशांत कांबळे म्हणतात कोकण. हाय सुशांत दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात? काय करताय? जेवलात का? इश्कॉलन होते लाईव्ह शेवटपर्यंत नेण्यासाठी सायली दिली आहे. शेवटपर्यंत थांबव तिला. घे ना तू, चल तिकडनं घे. अक्षय दादा म्हणतात, अक्षय दादा म्हणतात गावामध्ये एक शाळा चालू करणार आहे, त्यासाठी काही अनुदान मिळतं गव्हर्नमेंट कडून, त्याचं माहिती पण गोळा करत आहे. वा वा वा. तिकडे ठेव, पडेल तिकडे ठेव. हा ठेव. दादा भेटेल सगळं भेटेल बघ. तुझा हेतू चांगला आहे ना, मग सगळं काही ओके होणार. आदित्य होते, ज्या माणसांच्या मनात स्त्रियांबद्दल आदर नाही ती कधीच चांगला माणूस असू शकत नाही. जर तो ओळखीचा किंवा अनोळखी स्त्रियांच्या यशाचा संबंध त्याच्या चरित्राशी जोडत असेल. ओके. नाही पण दादा, एक काहीतरी नजरेवरून पण आपण ओळखू शकतो अशा लोकांची नजर कशी आहे ह्याच्यावर पण तू अभ्यास कर. गॉडफादर म्हणते खुशी काय खातेस? खुशी नाही, परी. खुशी झोपली खाऊन. परी पनीरची भाजी खाते आणि चपात्या. सायली म्हणते असला कसला सपोर्टर लाईव्ह बंद होण्याआधीच गेला बघ ना ग. पळाला आमचा प्रेम. अश्विनी भोसलेताई म्हणतात हो हेच नाव आहे. गॉडफादर म्हणतात. गॉडफादर नाव आहे काय तुमचं? त्यांनी ठेवलंय वाटतं, त्यांचं निक नेम आहे ते. हो ना गॉडफादर दादा. फ्री एज्युकेशन फॉर स्टुडंट अप टू 4th स्टँडर्ड. आय एम थिंकिंग ऑन इट. वाव, व्हेरी नाईस. कीप इट अप. नक्कीच तुझं हे स्वप्न फुलफिल नक्की होईल. अक्षय दादा म्हणतायत, आदित्य दादा म्हणते उदाहरण ती बिग बॉस पुढे गेली, ती बॉस मुळे पुढे गेली तर समजून जा की त्यांच्या मनात विकृती ठासून भरली आहे. ओके. अश्विनीताई म्हणतायत हाय अश्विनीताई. मंडळी लाईक पण करा प्लीज, लाईक पण करत जावा की. ये क्या हुआ ये क्यों हुआ
दिल डिंग डोंग डिंग बोले. मला हाईड केलेल्या कमेंट दिसणार कुठून रे बाबा. मला तर अशा लोकांविषयी चर्चा करायला आणि त्यांची थोबाडं पाहायला सुद्धा राग येतो. काळीमा आहेत रे ही अशी लोक आपल्या समाजाला लाभणं म्हणजे हेच आहे. गॉडफादर, येस दिस इज माय नेम. हा गॉडफादर. आधी मला तर अशा लोकांविषयी चर्चा करायला आणि त्यांची थोबडच पाहायला सुद्धा आवडत नाही. सायली म्हणते लाईव्ह कधीपर्यंत चालणार आहे सी. नाही आता मी संपवते आता. अगं तू निघ ग सायली, तू जाऊ शकतेस ग, जा. असं काही नाहीये. प्रेम बोलला म्हणून काय. इथं माझ्या लाईव्ह वर सगळ्यांना मुभा आहे येण्याची आणि जाण्याची पण. असं नाही की कंपल्सरी राहायलाच पाहिजे. नो, फ्रीली लाईव्ह पाहिजे. असं ह्याने नाही की जबरदस्तीने, है ना. जेव्हा तुला वाटेल तेव्हा ये. तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू जाऊ शकते सायली. मुळात म्हणजे त्या माणसांचं जेव्हा मला आडनाव समजलं त्यावेळेसच मी समजून गेलो तो हा कसला वाईट. ओके, म्हणजे तुझ्याकडे तो सिक्स सेन्स दिला आहे. तुझ्याकडे तो सिक्स सेन्स आहे, बरोबर ना. हा बघ परत आला. लाईव्ह कितीपर्यंत ही चालू दे, तू थांब पगली. ए चल, काय पण बोलत बसतो, नको. मी आता संपवते लाईव्ह. प्रथमेश पाटील दीदी, माझी दीदी आली रे लाईव्हला. थँक्यू. अक्षय प्रथमेश दादा कसा आहेस. अक्षय दादा म्हणते एक, अरे कुठून वाचत होते. आदित्य म्हणते प्रवृत्तीचा असणार आहे. ओके, मला असं वाटतं काहीतरी त्यांच्याकडे साईन असतील त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये, त्यामुळे पण असं समजू शकतं. तू नक्की याच्यावर ना मानसशास्त्रामध्ये याच्यात त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये पण हे कर, एक अभ्यास कर. प्रवृत्तीचा असणार आहे. अक्षयदादा म्हणते 1-2 जागा बघितल्या आहे शाळेसाठी, पण पैसे थोडे जास्त मागत आहेत. हो का, कुठे तुमच्या गावी का पुण्याला. प्रथमेश दादा इश्कल. ओके, गॉडफादर हसताय. सायली म्हणते ओके प्रेम तू जा कर, काम आहे मी. अगं नाही सायली, तू जा ग, असं काही नाही यार. हा प्रेमचं ऐकू नको, तू माझं ऐकतेस ना. तू माझ्या लाईव्हला आहेस म्हणजे माझं ऐकायचं. गॉडफादर म्हणजे नावात काय आहे. एपिस्टिन वाल्यांबद्दल पण हेच वाटत असणार ना. अक्षयदादा 20 गुंठे आहे जागा, 850 नी देणार बोलला. 8,50,000 की 85,000. 2 डोळे दिले आहेत पण एक डोळा बंद करून जग बघू नका, दोन्ही डोळे उघडे ठेवून बघा. येस. रामचंद्र मध्ये आज दिल खूप डिंग डोंग बोले. येस, आज दिल डिंग डोंग डिंग बोले. आदित्य बोलते स्वतःचे कौतुक करत नाही प्रीतियाताई, पण माझ्या अभ्यासामुळे की आमच्या अध्यात्मामध्ये मला माहीत नाही, पण आमच्या घरातल्यांकडे आणि माझ्याकडे एक देवी शक्ती आहे, समोरच्यांचं तोंड पाहून तो कसा असेल हे ओळखण्याची. मग माझं पण सांग ना, माझ्या चेहऱ्यावरून तुला काय वाटतं मी कशी असेल. बघू आज तुझी परीक्षा. सांग ना आदित्य दादा, माझा स्वभाव कसा आहे माझ्या चेहऱ्यावरून बघून सांग. येस, मी हेअर कटिंग केले. सायली बोलते तोपर्यंत नाही आलो, तो आला तो गेलाच नाही. लाईव्हला ऑन ठेवतो तो जॉबवर पण. तो बघायला आला की गेली की नाही. सायली इतकं पण खरं बोलू नये. सायली थँक्यू सायली, तुम्हाला सांगितल्याबद्दल. तू माझ्याशी खरंच बोलणार मला माहिती आहे.
थँक्यू प्रेम, थँक्यू फॉर सपोर्टिंग. अक्षय दादा म्हणतात 1.7 करोड. ओके, एवढी सांगतोय. 20 लाख, 20 गुंठ्याची. आदित्य बोलते तुझ्याबद्दल काय सांगणार ग, तू सर्वसामान्य कुटुंबातील एक गोड मुलगी, तुझं कौतुक करावं तेवढं कमी. थँक्यू. एवढे स्वभाव वगैरे नाही ग, पण ॲटलिस्ट एवढी तरी पण बुद्धी पाहिजे की हा माणूस कशा प्रवृत्तीचा असेल हे ओळखण्याची, त्यांच्या डोळ्यांच्या हालचालीवरून, त्याच्या नजरेवरून. अरे ऐक ना, मला पण असं एक आहे सिक्स सेन्स की माझं जर मन सांगत असेल ना की तिकडे नको जाऊ, तर नाही जाणार मी त्या साईडला. आणि जर मी आणि थोड्या दिवसांनी मला तिथंच काहीतरी असं झालेलं ऐकायला येणार. अशा भरपूर गोष्टी आहेत. किंवा एखाद्या माणसाला बघितलं ना की मला त्याच्यात निगेटिव्हिटी दिसते, मग मी त्याच्याशी म्हणजे त्याच्यापासून लांबच राहते. अशी माझ्यातही आहे. आणि कधी कधी असं वाटतं अरे हे चित्र तर होऊन पण गेले कधी कधी असं. हाय सुनीता ताई, नमस्कार, कशा आहात, काय करताय? प्रथमेश दादा म्हणते दिदू लय दिवसातून आलीस लाईव्हला, कुठं गेली? मी इथंच असते, तूच येत नाही. अक्षय दादा म्हणतायत 1.7 करोड प्लस 78 लॅक्स फॉर कन्स्ट्रक्शन. बापरे दादा, नक्कीच काहीतरी डोनेशन वगैरे भेटेल सगळ्यांकडून. सुनीताताई म्हणते काय सुरू आहे? काय नाही सुनीताताई, असंच. सायली म्हणते तो लाईव्ह बघत नसेल, मेसेज वाचते ते ऐकून बघत असेल. हा, कानात वगैरे घातले असणार आणि तो बोल. प्रेम आहे तो, प्रेम. आदित्य बोलते अगं तुला मी एक घडलेल्या प्रसंग सांगतो माझ्या आजी बरोबर. ओके, सांग सांग. सुनीता म्हणते मैत्रीण सुट्टीला गेल्यापासून तब्येत वीक झाली आहे काय? हो का सुनीता ताई, मी बारीक झाली का? सुनीता ताई, तुम्ही गेल्यापासून माझी कामं पटापट व्हायला लागली. नुसतं काय करू आता मी. आदित्य बोलतोय 2014 मध्ये माझ्या वडिलांची आत्या माझ्या आजीच्या मागे लागली होती केदारनाथला जाण्यासाठी, पण आजींनी काहीतरी कारण काढले आणि बळच नाही जायचं म्हणून सांगितलं. त्यानंतर काही दिवसांमध्ये तिथे अचानक भयानक पाऊस झाला. ओके. आणि त्यानंतर पप्पांची आत्या कधीच परतली नाही. काहीतरी देवी संकेत असेल आजीला भेटलेल्यामुळे, त्यामुळे आमची आजी गेली नाही. बापरे बापरे बापरे. ते केदारनाथला पूर आलेला तेव्हाच सांगतोयस का तू? सुनीता ताई म्हणतो हो ना, लाईव्ह घ्या 3 टाइम. सकाळ दुपार संध्याकाळ आणि झोपताना 4 इश्कॉला बघतोय बघ, आला प्रेम. आदित्य म्हणते तुला माहित असेल 2014ला तिथं पाऊस झाला होता, त्याच्यामध्ये किती गेले होते. हा, माहिती आहे. बाळासाहेब दादा म्हणते जय भीम, जय लहूजी, जय शिवराय. सुनीता ताई म्हणते काम पटापट करून. येस सुनीता ताई, सकाळी घेतला, आता दुपारी घेतला, आता संध्याकाळी. प्रतिमेश दादा म्हणते मला वेळ भेटत नाही, दातांचा दवाखान्यात गर्दी असते म्हणून मला वेळ भेटत नाही. हो प्रतिमेश दादा, समजू शकते. पप्पू बत्तल वाड. हाय, नमस्कार. आदित्य बोलते मला आठवते पप्पांनी आत्याला फोन लावला होता तर अक्षर तिकडून रडत होती आणि म्हणाली अरे मी बरेच दिवस झाले एकाच ठिकाणी अडकले आहे, भूक पण लागली आहे, खायला काही नाही. माझे पप्पा इकडून सांत्वन करत होते. अचानक कॉल कट. बापरे, खरं सांगतोस यार हे? बापरे. एकदा प्रेमदादा अक्षय म्हणतायत की एकदा डोनेशन घेतलं की ते लोक प्रेशराईज करतात नंतर, त्यामुळे डोनेशन नाही घेणार कोणाकडून. ओके. हो ते पण आहेच ना, मग स्वतःची असल्यासारखी. सायली म्हणते प्रेम जा काम कर, आहे मी रे. गॉडफादर म्हणते आज केक कटिंग होणार का? हो ना गॉडफादर दादा, केक कटिंग करणारच. तुम्ही येणार का? तुमच्यासाठी केक ठेवते मी आज.
प्रेम म्हणतोय तू आहे म्हणून तर टेन्शन आहे. असं कसं? सुनीता ताई म्हणते मी ड्रायव्हिंग क्लास जॉईन केला ताई. हो का सुनीता ताई, कसं वाटतंय मग? गॉडफादर हसतायत, गॉडफादर हसतायत. आदित्य बोलते सांगण्याचा हेतू आहे की काहीतरी देवी शक्ती असते आपल्याकडे जे आपल्याला आतून रोखते या गोष्टींकडे जाण्यासाठी, किंवा आपल्याला आधी संकेत मिळतं तर ते सगळे मिळण्यासाठी भगवंताची उपासना आराधना गरजेचं आहे. मला पण नाही माहिती अरे माझ्यासोबत असं का होतंय, पण जे माझ्या मनाला नाही सांगते की नको जाऊ, नको जाऊ, हां तसं नको करू, तसं नको करू, ते माझ्यासाठी खरं चांगलं असतं. त्यापेक्षा एक झाड लावताही आठवण राहील. हो हो गॉडफादर दादा, लावते लावते. मी मराठी म्हणते. आम्ही दोघं सध्या शेतात राहतो आणि लहान मुलगा सिटीमध्ये राहतो. सर्व मुलांनी मिळून 65 एकर शेती घेतली म्हणून आम्ही फार्म हाऊसवर राहतो. कसं आहे आम्हा दोघांना सिटीमध्ये राहायची सवय नाही. हां ते पण बरोबर आहे, बरोबर ताई. पण तुम्हाला खूप खुश असाल ना, निसर्गाच्या सान्निध्यात राहण्याचं सुख म्हणजे अजून अजून काय पाहिजे. दर्शजी दीदी हाय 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 दर्शजी, कुठून आहात आपण? मिस्टर ब्राउनीज, अहो कुठून? मिस्टर ब्राउनीज मी आहे कोकणातून, तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. आदित्य बोलतोय अगं संकेत प्रत्येकाला मिळतात पण लोकांना स्ट्रॉंग संकेत मिळत नाही, आणि ज्यांना स्ट्रॉंग संकेत मिळतात ते भगवंताच्या नेहमी जवळचे असतात. देव त्यांना नेहमी मदत करत असतो. थँक्यू आदित्य दादा, खूप छान माहिती दिलीस मला. पण मला ह्या जे मला आणि ना खरं सांगते तुला, एक माझ्यासोबत घडतं की ना मला आता ना मी कोणाला सांगत नाही की मला काय खावंसं वाटते किंवा काय असं, पण मी आतल्या आत मी म्हटलं ना की मला हे खावंसं वाटते पण कोण आणणार असं, मी कोणाला सांगत नाही, पण ते दुसऱ्या संध्याकाळी किंवा दुपारी ते हजर होतं. मी खूप वेळे म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये पण ना मी गावी होती दोन्ही प्रेग्नेन्सीमध्ये पण, आणि तेव्हा काय झालं माहिती आहे, मिस्टर इकडे माझ्यासोबत नसायचे, ते ड्युटीला इकडे कुठे नाही कुठे त्यांच्या पोस्टिंगला. तर मी मनात फक्त असं वाटायचं की हां मला ते खावंसं वाटतंय मला ते हे खावंसं वाटतंय, आणि अक्षरशः ते माझ्या समोरच यायचं. कसं काय माहिती नाही पण कोणी नाही कोणी आणायचं, असं होतं. ते काय आहे ते मला माहिती नाही. मी जे अजूनही मी जे विचार करते ना तो भेटतो मला. मी मराठी म्हणताय. धाकटा मुलगा म्हणतो की या आई बाबा माझ्याजवळ यूएसला. मी मराठी जरा जाऊन यायचं म्हणजे त्यांनाही खूप आवड म्हणजे त्यांनाही खूप आवडेल तुमच्यासोबत राहायला. आदित्य बोलतोय मला भरपूर जण म्हणतात की मला इकडे भूत दिसलं होतं, मला तिकडे भूत दिसलं होतं, पण मला या भूतांवरती विश्वासच नाही, कारण माझ्याबरोबर नेहमी माझा भगवंत असतो. जिथं भगवंत असतो तिथं भूताचा काय संबंध, हे मला पटलं. सुनीताताई म्हणते मी देते. काय सुनीताताई काय देताय? मी मराठी म्हणते अगं अगं जे मजा शेतात असती ना ती शहरामध्ये नाही. गाव करे सो राव करे अशी एक म्हण आहे, बरोबर आहे. भारी वाटतं ताई, गावातही आपल्या खरंच खूप चांगलं सुख आहे आणि ते सगळ्यांनाच ओळखता येत नाही. इश्कॉला नव्हते रात्री लाईव्ह असेल का सांगते मी, बघू. अरे रात्री आजचा प्लॅन थोडासा वेगळा आहे, बघू बाहेर जाऊ जरा फिरून येऊ, त्यानंतर रात्री केक कटिंग असेल, त्यानंतर मग डिनर, बघू काय कधी भेटते का आज. मिस्टर ब्राउनीज म्हणते कोकण म्हटलं की इंटरनेट झिरो आणि सुख 100%. बरोबर बोललास भावा तू. कुठून आहेस तू? अक्षय दादा म्हणते मी जो निश्चय केला आहे ते मला काही महिन्यात मिळणार आहे. नक्कीच भेटणार अक्षय दादा, 100% शुअर. अक्षय दादा म्हणताय प्रेम ॲनिव्हर्सरी आहे त्यांना वेळ दे. अक्षय दादा ये क्या बोल रहे हो आप. निश्चय महामेरू. हाय कुशल. हां आज थोडंसं टाइम स्पेंड करणार, बघू आता कुठे नेत आहेत, कुठे कुठे फिरायला नेत आहेत,
आता अर्धा 3 वाजत आले तरी ऑफिसमध्येच आहेत. कसली अॅनिव्हर्सरी करणार सेलिब्रेट मंडळी. आदित्य बोलते अनन्या श्री तंतो माम ये जनाः पुर्यपासते त्वेषां नित्यभियुक्तानं योगक्षेमहं वहात्म्यहं. त्याचा अर्थ काय आहे? इश्कोला म्हणते अक्षय वेळच वेळ दिला. येस. कुशल दादा म्हणते डेटवर. येस, आज मी जाणार आहे माझ्या लव बरोबर डेटला. आदित्य बोलते अर्थ जे अनन्य भावाने माझे चिंतन करतात अशा नित्य मध्ये मग्न असलेल्या भक्तांचा योगक्षेम म्हणजे त्यांच्या गरजा पूर्ण करणे आणि असलेल्यांचे रक्षण करणे मी स्वतः वहन करतो. ओके. योगीराज म्हणते हॅलो गुड आफ्टरनून. इश्कोला म्हणते मी पण निघालो रात्री सायलीकडे. हो का, जा जा. अक्षय दादा म्हणते कॅन्डल नाईट डिनर. येस, कॅन्डल नाईट डिनर. अक्षय दादा येणार का आमच्यासोबत कॅन्डल नाईट डिनर करायला? मिस्टर ब्राउनी म्हणते मी पुण्याचा आहे ताई, तुला कोकणची भाषा येत नाही का? कारण मला खूप जास्त आवडते कोकणी भाषा व रेसिपी. होय काय? खरं सांगते, तुका आवडता? माका पण लय आवडता भावा. मी पण कोकणातला असं सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आणि तळ कोकणातला असल्यामुळे माका कोकणातली भाषा पूर्ण येता. आम्ही घरात पण तीच बोलतो. आता माझं घोय येतो आता त्यांना जेऊ काढू गया. आता माझा लाईव्ह पण संपवची वेळ येईल या. पण मिस्टर ब्राउनी तू माका चॅनलला जॉईन करून ठेव, सबस्क्राईब कर, म्हणजे पुढच्या लाईव्ह आपण भेटा शकतो आणि व्यवस्थित बोला शकतो. आता माझं लाईव्ह संपवतो वेळ झालो हा, पण नक्की. आणि रेसिपीज होई असतील खावचा असतात तर कोंबडी वडे वगैरे सगळं वया असतात, गावठी वडे. तर तुका कोकणात माझ्या घरात सिंधुदुर्गात येवचा लागतला बघ काय तर. आदित्य बोलते हे भगवान श्रीकृष्ण श्री भगवत गीतेच्या माध्यमातून आपल्यासारख्या आजच्या तरुणांना सांगतात. ओके बाबा, प्रत्येकाने वाचायला पाहिजे यार. अक्षय दादा मी इकडे करतो. ओके अक्षय दादा. सायली म्हणते आज नको. मी मराठी म्हणते तुझं कुठलं गाव आहे? माझं कोकण गाव आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. तर मंडळी चला आता काय म्हणतात ती आज्ञा द्यावी. पुढच्या लाईव्हला भेटूया आपण. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या आणि छान छान स्माइली करा, छान खुश राहा आणि इतरांनाही खुश ठेवा. चला मंडळी, बाय. मिस्टर म्हणून ताई तुझं लाईव्ह बघतात सगळं केलं म्या लाईक सब. होय काय, लाईक सब करून पण टाकलंस. वा वा वा, असं पोरगोयो. ओके, थँक्यू बरी. असं पोरगोयो. मिस्टर ब्राउनी नक्की ये कोकणात. आता आम्ही जातलो 23 तारखेक. मी सध्या जम्मूक राहतोय मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे, पण मी आता कोकणात जातले थैले तुमका भरपूर व्हिडिओ आणि माझा घर कोकणातला कसा हा, नारळाची झाडं किती असत आणि सुपारीची झाडं किती असत, या सगळं दाखवतले. शेतातल्या आंब्याच्या झाडापासून सगळं काही काही भेटलं तुमका माझ्या लाईव्हवर, माझ्या व्हिडिओवर. तर नक्की येवा. अण्णा नाईक बंद झाला. अण्णा नाईक बंद झाला, पण तुम बंगलो बघूचो असत तर मी नक्की दाखवीन. सायली म्हणता बाय सीस. बाय सायली. प्रेम होतं मी लास्ट पर्यंत. येस सायली लास्ट पर्यंत होती. मिस्टर ब्राउनी बाय. प्रेम बाय. मी मराठी ताई बाय बाय. सायली बाय. गॉडफादर दादा, अक्षय दादा बाय बाय. टेक केअर. योगीराज अगेन हम फिर मिलेंगे तेरे मेरे नैन. बाय. आवडीच्या गोष्टी बाय बाय. आता लाईव्ह संपवायची वेळ झाली. पुन्हा भेटू पुढच्या लाईव्हला. बाय बाय. बाय बाय. बाय तरी करा. आवडीच्या गोष्टी बाय करा. अक्षय दादा बाय.